नवीन किचन डिझाईन करताय, जरा थांबा आणि आमचे व्हिडिओज बघा, ज्यात आम्ही दिल्या आहेत किचन प्लॅनिंग करण्यासाठीच्या असंख्य टिप्स. वी हॅव ॲडेड इंग्लिश सबटायटल्स ॲज पर आवर व्ह्युअर्स रिक्वेस्ट. मी आर्किटेक्ट प्राची जोगळेकर. कमर्शियल तसंच रेसिडेन्शियल इंटिरियरमध्ये आम्हाला गेल्या 30 वर्षांचा अनुभव आहे आणि याच अनुभवाच्या आधारे आम्ही तुम्हाला असंख्य टिप्स देणार आहोत आमचे यूट्यूब चॅनेल इंटिरियर्स विथ प्राचीमध्ये. आमच्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला आमचे व्हिडिओज आवडत असतील तर तुमच्या मित्रांबरोबर, मैत्रिणींबरोबर आणि आप्तेष्टांबरोबर पण हे व्हिडिओ शेअर करा. चौथा आणि पाचवा भाग असणार आहे तो स्पेशली सिनियर सिटीजनसाठी किचन कसं डिझाईन करायचं, त्यांच्या सुखसुविधांचा कसा विचार करायचा याविषयी. ड्रीम होममध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज पुन्हा एकदा माझ्यावर आहेत प्रसिद्ध इंटिरियर डिझायनर प्राची जोगळेकर पात्रीकर. मॅम, तुमचं शोमध्ये स्वागत. नमस्कार. तेलकट भांडी अशा वेळेस खूप पडतात घरात. खूप जणांचा तो प्रॉब्लेम असतो की घरात खूप तेलकट तुपकट खाल्लं जातं आणि मग ती भांडी कशी घासायची हा प्रश्न असतो. तर अशा भांड्यांसाठी काय उपाययोजना आहे? एकतर आपण पूर्वीप्रमाणे करतो तसं गॅसवर गरम पाणी करून धुतात, पण ते काही कन्व्हिनियंट होत नाही. म्हणून आम्ही किचनमध्ये सिंकच्या खाली एक छोटा इन्स्टंट गिझर लावतो आणि त्याचंही गरम पाणी सिंकच्या नळाला येईल अशी सोय करतो. बरोबर. त्याच्यामुळे जेव्हा तेलकट भांडी असतील तेव्हा गिझर ऑन करून तुम्ही तो नळ वापरला की भांडी खूप पटकन स्वच्छ होतात. हे खूप इंटरेस्टिंग आहे. पण ज्या गिझरच्या पाण्याचा वापर आपण आंघोळीसाठी करतो त्याच गिझरच्या पाण्याचा, छोट्या गिझरच्या पाण्याचा वापर आपण भांडी धुण्यासाठी करतो. खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे. तसंच सिंकसाठी दुसरा एक प्रॉब्लेम असतो तो म्हणजे सिंकमध्ये कधी कधी कचरा जातो आणि सिंक चोक होतं. बरोबर. स्पेशली ज्यांच्याकडे मांसाहारी पदार्थ खाल्ले जातात त्यांच्याकडे हा त्रास खूप होतो. त्याच्यासाठी एक चर्नर येतो जो आपण सिंकला जिथे ड्रेन खाली जातो तिथे बसवला जातो. म्हणजे तो सगळा तुमचा जो अन्नकणचे सगळे मोठे पार्टिकल्स असतात ते सगळे त्या चर्नरमध्ये साठवले जातात. त्याला फूड डिस्पोजल असंच म्हणतात, वेस्ट फूड डिस्पोजल. तुम्ही एक बटन ऑन केलं की तो मिक्सरप्रमाणे ते सगळं अन्न चर्न करतो आणि मग बारीक झाल्यानंतर तो ड्रेनेजमध्ये सोडून देतो. त्याच्यामुळे ज्यांच्याकडे चोक होण्याचा खूप जास्त प्रॉब्लेम आहे त्यांना मग आम्ही हा पण सजेस्ट करतो. बरोबर. डायनिंग टेबलची रचना कशी असावी किचनमध्ये? किचनमध्ये काय होतं, हल्ली आपलं इतकं धावपळीचं आयुष्य झालं ना की बाहेरच्या खोलीत डायनिंग टेबल आहे, दरवेळेस गरम गरम जाऊन तिकडे वाढा, हे होत नाही. स्पेशली सकाळी ब्रेकफास्ट करून ज्यांना पटपट निघायचं असतं त्यांच्यासाठी मग आम्ही किचनमध्ये जे आपण स्टोरेज कपाट करतो त्याचं फोल्डिंग डायनिंग टेबल होऊ शकतं. त्याचा दरवाजा हाच फोल्डिंग डायनिंग टेबल म्हणून काम करू शकतो. तसं टेबल दिलं तरी चालतं किंवा तुमच्या कपाटातनं किंवा प्लॅटफॉर्ममधनं एक पुल आउट ट्रे जर काढला तर त्याच्यावर बसूनही तुम्ही ब्रेकफास्ट करू शकता. बरोबर. जर कपाट असेल तर तो दरवाजा उघडल्यानंतर तिथेच तुम्ही तुमच्या नेहमीचे डिश, वाट्या, लोणच्यांच्या बाटल्या, मोरंबे, तूप हे सगळं तिथेच ठेवू शकता की डायनिंग टेबलवर बसल्या बसल्या तो माणूस घेऊन पटापट खाऊन पटापट जाऊ शकतो त्याला जायचं. अगदी अगदी अगदी. किचन रिनोव्हेट आपण जेव्हा करतो तेव्हा अनेकदा असं बघण्यात येतं की किचन रिनोव्हेट झाल्यानंतर काही वस्तू नव्याने घरात आणल्या जातात. काही भांडी म्हणा ती नव्याने आणली जातात. तर खरंच ती घेण्याची गरज असते? खरं म्हणजे गरज नसते, पण त्याच्यासाठी गृहिणीलाही थोडं सजग राहावं लागतं आणि आम्हालाही थोडं सजग राहावं लागतं की आम्ही पूर्ण एक इन्व्हेंटरी घेतो. म्हणजे गृहिणीकडे भांड्यांची काय काय मापाची भांडी आहेत, काय काय वस्तू आहेत ह्याची जर पूर्ण यादी बनवली आणि जेव्हा आपण डिझाईन करतो तेव्हा प्रत्येक ड्रॉवर त्या त्या वस्तूच्या मापाप्रमाणे बनवलं जातो. हे अर्थातच गृहिणीशी चर्चा करून मगच ठरवलं जातं की ती वरच्या खणात काय ठेवायला तिला आवडेल, खालच्या खणात काय ठेवायला आवडेल. अशाप्रमाणे मग ते जर आम्ही किचनच्या ट्रॉलीज डिझाईन करून, खण डिझाईन करून, कपाट डिझाईन करून त्याच्यात आम्ही चक्क जेव्हा आम्ही ड्रॉइंग्स देतो तेव्हा आम्ही त्याच्यावर चक्क लिहून देतो की हा खण कणकेचा डबा ठेवायला, या खणात मिसळण्याचा डबा, या खणात चहा साखरेचे डबे, असं चक्क लिहून तिला मिळतं. त्याच्यामुळे तिला सगळ्या वस्तू आपल्या मावतेत हा विश्वास असतो. मग ती तिच्या सोयीनुसार थोडं इकडे तिकडे करते, पण तिच्या वस्तू नवीन आणायला लागल्या असं कधी होत नाही. ज्या गृहिणी आहेत, हाऊसवाईफ आहेत, त्यांचा बहुतांश वेळ हा किचनमध्ये जात असतो. मग थोडीशी अडचण होते की माझी ही सिरियल मिस झाली, मला हे गाणं ऐकायला नाही मिळालं. मग अशांसाठी काय सोय असते? टीव्ही किंवा म्युझिक सिस्टमची काय सोय केली जाते? म्युझिक सिस्टीम तर आपण किचनमध्ये मल्टिपल प्लग पॉईंट्स देतो, त्याच्यामुळे तिकडे म्युझिक सिस्टीम तर आरामात लावता येते. पण खूप गृहिणींची ही मागणी असते की जसं बेडरूममध्ये छोटा टीव्ही तुम्ही वरती लावून देता तसं आम्हाला किचनमध्येही लावून द्या. स्पेशली रात्री जेवणाच्या वेळेस जेव्हा बाहेर मॅच चालू असते आणि यांना सिरियलही बघायचं असते, किचनमध्ये जेवणही करायचं असतं, तेव्हा तो छोटा टीव्ही लावून दिलेला असला की जेव्हा गरज पडेल तेव्हा तो टीव्ही बघता येतो. हवा असेल तर म्युझिक ऐकता येतं.
म्युझिक ऐकता ऐकता काम कसा वेळ जातो हेही त्यांना मग कळत नाही. बरोबर. आपण जसं म्हणतो की हॉलमध्ये आपण रंगांचा काहीतरी वापर करतो आणि एक वेगळी थीम तिथे क्रिएट करतो. बेडरूममध्ये ती थीम क्रिएट केली जाते. किचनमध्ये अशा कुठल्या थीमचा वापर केला जातो? किचनमध्ये तुम्हाला ज्या आवडेल त्या रंगांचा वापर केला जातो, पण शक्यतो हे रंग लाईट कलरचे असतात. पांढरा, पिवळा आणि त्याच्याबरोबर थोडासा डार्क कलर घेतला जातो. कारण किचनमध्ये तुम्हाला भरपूर हवा आणि उजेड हवा असतो. कारण तुम्हाला काम करायला क्लॅरिटी लागते. बरोबर. तसंच तिकडे लाईटिंगचाही खूप विचार करावा लागतो. लाईट आम्ही कधीही गॅसच्या वर देत नाही. कारण रात्रीच्या वेळेस जेव्हा तुम्ही जेवण बनवता तेव्हा त्या दिव्याभोवती जी पाखरं जमतात ती जेवणामध्ये पडायची शक्यता असते. त्यामुळे आम्ही शक्यतो ओट्याच्या एका बाजूला लाईट देतो, वाटलं तर दोन्ही बाजूनं देतो, पण गॅसच्या वर शक्यतो देत नाही. तसंच सिलिंग फॅनही जर किचनमध्ये असेल तर खूप वेळा गॅसला वारा लागतो म्हणून तो वापरता येत नाही. बरोबर. अशा वेळेस जर वॉल फॅन दिला तर त्याच्यामुळे गृहिणीला वारा लागतो आणि गॅसला वारा लागणार नाही अशी जर सोय केली तर ती गृहिणी आम्हाला नेहमी धन्यवाद देते. वा मॅम, तुम्ही पुन्हा एकदा इथे आलात आणि किचनची काळजी घेण्याबरोबरच गृहिणींची एक वेगळ्या प्रकारे तुम्ही काळजी घेतलीत. तेवढी खबरदारी तुम्ही घेतलेली आहे त्याबद्दल खरंच धन्यवाद. धन्यवाद. आमचा व्हिडिओ आवडला की नाही ते आम्हाला नक्की कळवा. तुमच्या कमेंट्सची आम्ही नेहमीच वाट बघतो. तसंच ह्या व्हिडिओसाठी वी हॅड गिवन इंग्लिश सबटायटल्स. लेट अस नो इफ दॅट वॉज वेलकम बाय यू. Please do write in the comment box and like and subscribe our channel and share it with your friends. Bye for now.